नमस्कार। आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा ढाबा स्टाईल चमचमीत असा मशरूम मसाला कसा बनवायचा ते बघणार आहोत। मशरूम न खाणारे सुद्धा अगदी आवडीने मशरूम खातील इतपत ही सुंदर अशी रेसिपी तयार होते। खूप चमचमीत आणि सुंदर असा हा मशरूम मसाला तयार होतो। तुम्ही जर एकदा ही रेसिपी ट्राय केली तर तुम्ही ती पुन्हा पुन्हा कराल याची मला खात्री आहे। खूप सुंदर असा हा ढाबा स्टाईल मशरूम मसाला कसा करायचा ते आपण आता बघूया। तर कढईमध्ये मी फक्त 1 चमचा तेल गरम करून घेतले आणि याच्यामध्ये हे काही खडे मसाले आहेत ते घातलेले आहेत। इथं तेल जास्त घेण्याची गरज नाही, फक्त 1 चमचा तेल घ्या आणि हे खडे मसाले त्याच्यामध्ये घाला। तेल गरम झाल्यानंतर आपण खडे मसाले घातलेले आहोत। खडे मसाले थोडे हलके परतून घ्यायचे आणि नंतर मग याच्यामध्ये मी 2 मोठे कांदे आहेत ते उभे चिरून घेतलेले आहेत आणि ते आता ह्या तेलामध्ये आपल्याला परतवून घ्यायचे आहेत। कांदे जे आहेत ते जास्त परतवून घ्यायचे नाहीयेत, आपल्याला हलके परतवून घ्यायचे आहेत। कुठेही त्याचा थोडा सुद्धा काळपट रंग करायचा नाहीये, नाहीतर ग्रेव्ही ही थोडी कडवट लागते। तर हे बघा, हलके कांदे मी जे आहेत ते परतवून घेतलेले आहेत आणि नंतर मग याच्यामध्ये मी 2 मोठे टोमॅटो आहेत ते रफ चिरून मी याच्यामध्ये घातलेले आहेत। मोठ्या मोठ्या त्याच्या फोडी करून मी याच्यामध्ये घातलेले आहेत आणि हे आहेत ते काजूगर आणि मगजच्या बिया। तर त्या मी धुवून इथं वापरलेल्या आहेत। एक 5-7 काजूगर आणि 2 चमचे मगजच्या बिया मी इथं वापरलेल्या आहेत। खूप छान टेस्ट येते, आवर्जून वापरा। नंतर थोडी मुठभर ही हिरवी कोथिंबीर आहे ती घातलेली आहे आणि अगदी पाव चमचा मीठ घातलेलं आहे, कारण टोमॅटोला मस्त असं पाणी सुटेल मिठामुळे। तर आता मी हे छान अगदी परतवून घेतलेलं आहे। हे छान अगदी परतवून घ्यायचं, मस्त अगदी टोमॅटो हलका मऊ होईपर्यंत छान अगदी परतवून घ्यायचं आणि नंतर मग याच्यामध्ये थोडं आपल्याला पाणी घालायचं आहे। हे बघा, जिथपर्यंत कांदा टोमॅटो आहे तिथपर्यंतच आपल्याला पाणी घालायचं आहे। साधारणतः एक पाऊण कप मी याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि छान अगदी गॅसची फ्लेम मोठी ठेवून या पाण्याला एक मस्त अशी उकळी येऊ द्यायची आणि नंतर गॅसची फ्लेम छोटी ठेवून झाकण ठेवून आपल्याला हे 15 ते 20 मिनिटांसाठी छान वाफवून घ्यायचं आहे। एक 15 ते 20 मिनिटं झालेले आहेत। टोमॅटो मस्तपैकी मऊ पडलेला आहे, काजूगर मगजच्या बिया त्या पण मऊ पडलेल्या आहेत। हे बघा, आणि आता गॅसची फ्लेम बंद करून मी हे गार करून नंतर बारीक असा मिक्सरला वाटून घेणार आहे। वाटताना फक्त मी तेजपत्ता आहे तो फक्त बाहेर काढलेला आहे, बाकीचे खडे मसाले मी तसेच ठेवलेले आहेत। आता पुढची प्रोसिजर बघूया। तर कढईमध्ये आता मी जास्त तेल घेतलेलं आहे, कारण आपण आता मेन फोडणी करणार आहोत त्याच्यासाठी इथं जास्त तेल घ्यायचं। पण अगदीच तुम्ही हेल्थ कॉन्शियस असाल तर इथं कमी तेलाचा वापर केला तरी चालेल। तेल गरम झाल्यानंतर मग 1 चमचा मी याच्यामध्ये आला लसूणची पेस्ट घातलेली आहे। आला लसूणची पेस्ट आहे ती छान आपल्याला परतवून घ्यायची आहे। तिचा पूर्ण कच्चेपणा गेला की 1 मोठा चमचा मी याच्यामध्ये बेडगी मिरची पावडर घातलेली आहे। कलर खूप छान येतो, मस्त असा लालसर कलर येतो या बेडगी मिरची पावडरमुळे। तर मिरची परतवून घेतली, गॅसची फ्लेम यावेळी मात्र स्लोच ठेवायची आणि मग असं जे आपण सगळा मसाला तयार करून घेतला तर त्याची मी बारीक अशी वाटण करून घेतलेलं आहे। कमी पाण्यामध्ये हे वाटण करायचं, जास्त पातळ ग्रेव्ही करायची नाही। पाव चमचा हळद घातली आणि 1 मोठा चमचा मी इथं किचन किंग मसाला घातलेला आहे आणि नंतर मग एक अर्धा चमचा मी याच्यामध्ये धणा-जिरा पूड आहे ती घातलेली आहे। किचन किंग मसाला आहे तो फार महत्त्वाचा आहे, त्यानेच एक टिपिकल अशी ढाबा स्टाईल आपल्याला टेस्ट भेटणार आहे। आणि आता हे जे आहे ते छान अगदी परतवून घेतलेलं आहे, गॅसची फ्लेम मोठी ठेवायची, परतवून घ्यायचं आणि नंतर मग आता हे मशरूम आहेत, हे 200 ग्राम मशरूम आहेत। जर ते छोटे जे मशरूम आहेत ते मी अर्ध्यावर कापलेले आहेत आणि मोठे जे मशरूम आहेत तर त्यांचे 4 भाग केलेले आहेत। मशरूम स्वच्छ धुवून नंतर मी हे सगळं केलेलं आहे। त्याला पाव चमचा मी इथं मीठ लावलेलं आहे, पाव चमचा मी बेडगी मिरची पावडर लावलेली आहे आणि नंतर मग याच्यामध्ये थोडीशी हळद घातलेली आहे आणि नंतर हे छान असं मस्त असं एकत्र करून घेतलेलं आहे। म्हणजे मशरूमला जो मीठ मसाला जो आहे तो खूप छान लागतो आणि थोडंसं आपण मीठ वापरल्यामुळे मशरूमचा फ्लेवर आहे तो त्या भाजीमध्ये खूप छान उतरतो। तर असे मशरूम जे आहेत ते मॅरिनेट करून घ्यायचे, पण जास्त वेळ मॅरिनेट करून ठेवायचे नाहीत, नाहीतर मशरूमला भरपूर पाणी सुटतं। तर जो आपला मसाला रेडी होत आला की आपण हे मॅरिनेशन करून घ्यायचं। एक 10 ते 15 मिनिटं मी मस्त याला वाफ दिलेली आहे। बघू शकता ह्या वाटणाला जे आहे ते मस्त असं तेल सुटलेलं आहे। छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे जे वाटण आहे ते मस्त असं परतवून घ्यायचं आहे। हे बघा, तरच आपली ग्रेव्ही जी आहे ती परफेक्ट होणार आहे। त्यामुळे वाटण वाटताना त्याच्यामध्ये जास्त पाणी घालायचं नाहीये, कमीत कमी पाण्यामध्ये हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे, कारण कमीत कमी पाण्यामधलं वाटणच इथं छान तेलामध्ये आपल्याला परतवता येणार आहे। तर छान असं वाटण जे आहे ते परतवून झालेलं आहे। आता मी याच्यामध्ये हे मॅरिनेट केलेले मशरूम घातलेले आहेत। हे बघा,
थोडंसंच मीठ घातलेलं आहे, कारण मॅरिनेशनला मीठ, ग्रेव्हीमध्ये मीठ आपण वापरलेलं आहे, त्यामुळे पाव चमचाच मी इथं मीठ वापरलेलं आहे. आणि हे मसाल्यामध्ये हे मशरूम आहेत ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. हे बघा, मस्त असा मशरूम मसाला तयार होतो. आमच्या घरी तर सगळ्यांनी हा चाटून पुसून खाला, इतका सुंदर मशरूम मसाला हा तयार झालेला होता. तर आता हे छान मशरूम जे आहे ते मसाल्यामध्ये कोट करून घ्यायचे आणि एक 5 मिनिटाची याला वाफ द्यायची स्लो गॅस फ्लेमवर. हे बघा, आता अजून चांगलं तेल सुटलेलं आहे मसाल्याला. हे बघा, मशरूम पण शिजत आलेले आहेत. एक अर्धा चमचा मी कसुरी मेथीची पावडर घातलेली आहे. कसुरी मेथी तव्यावर गरम करून मी ही पावडर करून घेतलेली आहे. आणि नंतर मग थोडंसं बटर घातलेलं आहे आणि आता हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, छान असं एकत्र करून घ्यायचं. कसुरी मेथीमुळे एक मस्त असा रेस्टॉरंट स्टाईल अशी छान अशी चव येते या रेसिपीला. आणि आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, पण पाणी पण गरम पाणी घालायचं आहे, तरच छान असा मस्त असं तेल या रेसिपीला सुटतं. तुम्हाला आता ग्रेव्ही कितपत पातळ पाहिजे त्या प्रमाणात तुम्हाला इथं पाणी ॲड करायचं आहे. हे बघा, तर इथं मी पाणी ॲड केलेलं आहे. गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, तरच ही डिश आहे ती खूप छान तयार होते. तर याच्यामध्ये मी आता पाणी ॲड केलेलं आहे. अजून मला ही ग्रेव्ही जास्त जाड वाटली म्हणून मी याच्यामध्ये अजून थोडं पाणी ॲड केलेलं आहे. छान अशी मस्त अशी उकळी येऊ दिलेली आहे. हे बघा, आणि आता याच्यावर झाकण ठेवून मी 1-2 मिनिटाची याला वाफ दिलेली आहे. आणि मस्त बघू शकता तुम्ही, छान असा ढाबा स्टाईल आपला मशरूम मसाला तयार झालेला आहे. मस्त असं तेल सुटलेलं आहे. परफेक्ट अशी रेसिपी झालेली आहे. एकदम मस्त चपाती किंवा रोटीसोबत ही जी रेसिपी आहे ती खूप छान लागते. नक्की एकदा ट्राय करा. तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि सुरेख अशी रेसिपी झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा रेसिपीसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.